नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही आलो फिरायला सुंडी धबधबा बघायला. तर आमच्यासोबत आहे आदर्श आणि ईश्वरी पण आलेली आहे, पहिल्यांदा आलेली आहे धबधब्याला. चला तर मग आपण जाऊया धबधबा बघायला. तर तुम्ही बघू शकता आजूबाजूला मस्त असं निसर्गरम्य वातावरण आहे, हिरवगार असे डोंगर आहेत. रविवारी खूप गर्दी असल्यामुळे आज आम्ही मध्येच आलेलो आहे, गुरुवारी. हे इकडं झाड आहे ते.